Hello everyone, I am Sandeep Patil and today we are going to discuss on history of the Linux operating system. Before starting the history of the Linux operating system, we must know that the history of the Unix operating system. So today our topic, let us start with the history of the Unix operating system. Unix is an operating system and it provides the interface between computer system and the user. Unix, it is the one type of the operating system, and the main aim of the operating system, all of us know that it provides the interface between computer system and the user. And in 1969, Unix was originally developed in 1969 by a group of AT&T employees at the Bell Lab, including Ken Thompson, Dennis Ritchie, Douglas and the Joy Osana. Simply you can say that in 1969 Unix developed by the four scientists named are Dennis Ritchie, Ken Thompson, Douglas and the Joy Osana. But it is firstly released in 1970. Dennis Ritchie, all of us know that, is the developer or inventor of the C language. Why the Dennis Ritchie is here? Because operating system is a system software and software is the collection of the program, and all these programs written in the C language. That's why Dennis Ritchie is here. बघा, युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम आहे त्याचा शोध 1969 साली लागला आणि त्याचा शोध हा 4 सायंटिस्टनी लावला. त्याच्यामध्ये केन थॉम्सन, डेनिस रिची, डगलस आणि जॉय ओसाना. आपण म्हणतो की ऑपरेटिंग सिस्टीमचं काम आहे की कम्प्युटर सिस्टीम आणि युजर मध्ये इंटरफेस घडवून आणणं. ऑब्विसली युनिक्स ही सुद्धा एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे आणि ते त्याचं काम करत आहे म्हणजे कम्प्युटर सिस्टीम म्हणजे हार्डवेअर आणि युजर मध्ये इंटरफेस प्रोव्हाइड करून देण्याचं काम ही युनिक्स ऑपरेटिंग सिस्टीम करते. आता जरी याचा शोध 1969 साली लागला असला तरी ती रिलीज ही 1970 झाली. आता ह्या 4 सायंटिस्ट पैकी एक जो सायंटिस्ट आहे डेनिस रिची, हा आपल्या ओळखीचा आहे. आता तुम्हाला माहित आहे की डेनिस रिचीनं सी लँग्वेजचा शोध लावला. आता डेनिस रिची इथं काय करतोय तर बघा, जी युनिक्स ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे आणि ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे आपण बघितलं की ऑपरेटिंग सिस्टीम हे एक सिस्टीम सॉफ्टवेअर आहे आणि सॉफ्टवेअर म्हटलं की त्या ठिकाणी प्रोग्रामचं कलेक्शन आलं आणि हेच प्रोग्राम जे आहे ते लिहिले गेले हे तर सी लँग्वेज मध्ये लिहिले गेले. त्याच कारणाने डेनिस रिची इथं आहे. समजलं? इन दिस स्लाइड वी ओनली सीज दॅट Unix is an operating system and developed by the 4 scientists Ken Thompson, Dennis Ritchie, Douglas and the Joy Osana. Okay, developed in 1969 but it is firstly released in 1970. Now let us see in 1983 what happened. In 1983 Richard Stallman created the GNU project with the goal of creating a free operating system. बघा, रिचर्ड स्टॉलमन आहे, हा एक सायंटिस्ट आहे आणि 1983 साली याने काय केला, एक जीएनयू प्रोजेक्ट स्टार्ट केला आणि त्या जीएनयू प्रोजेक्टचं मेन एम काय होतं, ऑपरेटिंग सिस्टीम ज्या आहेत त्या काय करणं, फ्री प्रोव्हाइड करणं, जशी युनिक्स आहे तशी. समजलं? 1983 साली रिचर्ड स्टॉलमननं एक प्रोजेक्ट स्टार्ट केलाय, त्याचं नाव आहे जीएनयू. ओके, आणि त्याचं मेन ध्येय काय आहे तर ऑपरेटिंग सिस्टीम फ्रीली युजरला प्रोव्हाइड करून देणं. अँड डिझाइन of the GNU is same but it does not contain the Unix code, that's why it is called as the GNU not Unix. बघा, जो GNU आहे हा GNU चा लॉंग टर्म काय, जर तुम्ही बघितलं तर GNU not Unix हे असं का म्हटलं गेलं, कारण जो GNU प्रोजेक्ट आहे याचं डिझायनिंग हे युनिक्स सारखंच आहे पण ह्या GNU मध्ये युनिक्सचा कोड नाही, त्याच कारणाने त्याला काय म्हटलं जातं, GNU not Unix. समजलं? Design of the GNU project is the same as the Unix but it does not contain the Unix code, that's why it is called as the GNU not Unix. What is the long form of the GNU? GNU not Unix. Okay, हे खूप महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. In 1989 Richard Stallman write the first version of the GNU project under GPL. Okay, in 1989 Richard Stallman writes the GNU project under the license GPL means जनरल पब्लिक लायसन्स. बघा, रिचर्ड स्टॉलमन आहे यानं आता ऍक्च्युली 1989 साली काय केलं, प्रोजेक्ट हा लिहायला चालू केला आणि तो कोणाच्या अंतर्गत लिहायला चालू केला
तर जीपीएल म्हणजे काय, जनरल पब्लिक लायसन्स. ओके, या स्लाइड मध्ये आपण काय काय बघितलं बघा. रिचर्ड स्टॉलमननं हा काय केलाय, GNU प्रोजेक्ट स्टार्ट केलाय आणि त्याचं मेन ध्येय काय आहे, तर युजरना ऑपरेटिंग सिस्टीम फ्रीली प्रोव्हाइड करून देणं, जशी युनिक्स आहे तशी. ओके, आणि हा GNU प्रोजेक्ट आहे, याचं डिझायनिंग हे जरी युनिक्स सारखं असलं तरी GNU मध्ये युनिक्सचा कोड नाही, त्याच कारणानं त्याला म्हटलं जातं GNU नॉट युनिक्स. आणि 1989 साली ऍक्च्युली रिचर्ड स्टॉलमननं तो प्रोजेक्ट लिहायला घेतला, तो जीपीएलच्या अंतर्गत. नाव इन दिस स्लाइड 1991 Linux kernel is publicly announced on the 25 August by the 20-year-old Finnish student Linus Pentti Torvalds. Okay, in 1991 Linus Torvalds developed the Linux operating system and that time he was the 20 years old. बघा 1991 साली ऍक्च्युली लिनक्सचा शोध लागलाय आणि तो कुणी लावलाय, तर लायनक्स टॉर्वल्ड्स ह्या विद्यार्थ्यांना लावलाय. ओके, आणि तो किती वर्षाचा होता त्यावेळेला, तर 21 वर्षाचा होता. हे आपल्याला माहित असायला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा युनिक्स डेव्हलप झाले आणि युनिक्स झाल्यानंतर लिनक्स डेव्हलप झालं. सगळेजण विचारतात व्हॉट द डिफरन्स बिटवीन द युनिक्स अँड द लिनक्स. यू मस्ट गिव्ह द आन्सर लिनक्स इज द व्हर्जन ऑफ द युनिक्स. म्हणजे आधी युनिक्स आले आणि त्यानंतर लिनक्स डेव्हलप झालं. अँड दॅट टाइम लायनक्स टॉर्वल्ड्स वॉज द स्टुडंट्स ऑफ द हेल्सिंकी युनिव्हर्सिटी विच इज लोकेटेड इन फायलँड. बघा, ज्यानं शोध लावला लायनक्स टॉर्वल्ड्स तो 21 वर्षाचा विद्यार्थी आहे आणि त्यावेळेला तो हेल्सिंकी युनिव्हर्सिटी आहे जी फायलँड मध्ये आहे, त्याच्यामध्ये तो विद्यार्थी दशेमध्ये होता. समजलं. 1991 साली लिनक्सचा शोध लावला गेलाय आणि तो लावला, तो एक विद्यार्थी आहे, त्याचं नाव आहे लायनक्स टॉर्वल्ड्स. In 1992, Linux kernel is relicensed under the GNU GPL. It is called the Linux distribution. बघा 1992 साली काय झालं, जो लिनक्सचा कर्नेल आहे हा रिलायसन्स झाला कुणाच्या अंतर्गत, तर GNU GPL च्या अंतर्गत. आणि त्याच कारणाने त्याला काय संबोधलं जातं, लिनक्स डिस्ट्रीब्युशन. बघा, आता लिनक्स कर्नेल म्हणजे काय, आता ऑपरेटिंग सिस्टीम आहे आणि ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये कर्नेल हा महत्वाचा पार्ट आहे. कर्नेलला आपण त्या ऑपरेटिंग सिस्टीमचं हृदय असं म्हणतो. आपण बघितलं, वी हॅव सीन द previous videos. Okay, kernel is the part of the operating system and kernel is the heart of the operating system. Okay, because all the processing is done by the kernel and Linux kernel is relicensed. Okay, under the GNU GPL it is called as the Linux distribution in 1992. 1992 साली लिनक्सचं कर्नेल हा रिलायसन्स झाला GNU GPL च्या अंतर्गत, त्याच कारणाने त्याला म्हटलं जातं लिनक्स डिस्ट्रीब्युशन्स. In 1983, over the 100 developers work on the Linux kernel, and the oldest currently existing Linux distribution, Slackware, is released for the first time, and later in the same year, the Debian project is established. बघा, आता 1993 साली काय झालं, तर 100च्या वरती जे डेव्हलपर आहेत ना, ते लिनक्स कर्नेल वरती काम करायला लागले. कर्नेल म्हणजे आपण ऑपरेटिंग सिस्टीम असं म्हणू शकतो. म्हणजे 100 जे डेव्हलपर्स आहेत किंवा त्याच्यावरती हे लिनक्स कर्नेलच्या वरती काम करायला लागले. आणि त्याच वर्षी म्हणजे 1993 साली स्लॅकवेअर हे लिनक्सचं पहिलं डिस्ट्रीब्युशन काय झालं, डेव्हलप झालं. आणि त्याच वर्षी त्याच्यानंतर डेबियन नावाचं सुद्धा लिनक्स डिस्ट्रीब्युशन डेव्हलप झालं. आता लिनक्स डिस्ट्रीब्युशन आपण त्याचे व्हर्जन म्हणू शकतो किंवा टाईप म्हणू शकतो. ज्याप्रमाणे विंडोज आहे, विंडोजचं XP आहे, 7 आहे, 8 आहे, विंडोज विस्टा आहे. ओके, हे जसे त्याचे टाइप्स आहेत किंवा व्हर्जन्स आपण म्हणतो, त्याचप्रमाणे लिनक्सचे खूप सारे डिस्ट्रीब्युशन्स आहेत. त्यामध्ये स्लॅकवेअर हे 1993 साली पहिल्यांदा डेव्हलप झालं आणि त्यानंतर डेबियन सुद्धा काय झालं, डेव्हलप झालं. इन 1994 Torvalds uses all the components of the kernel to be fully matured and he released the version 1.0 of the Linux. बघा, आता या ठिकाणी जो कर्नेल आहे, कर्नेलचे जे कॉम्पोनंट आहे ते फुल्ली मॅच्युअर झालं असं टॉर्वल्ड्सला जज झालंय. ओके, आणि त्याच वेळेला त्याने काय केलं, जे लिनक्सचं पहिलं व्हर्जन आहे मीन्स 1.0 हे त्याने रिलीज केलंय. आणि त्याच वेळेला XP86 प्रोजेक्ट कॉन्ट्रीब्युट्स द ग्राफिकल युजर इंटरफेस GUI. आणि जी टीम आहे, ओके, त्या टीमचं नाव काय आहे, XP86. हा जो प्रोजेक्ट किंवा ही जी टीम आहे, म्हणजे जे मेंबर आहेत त्या XP86 त्या प्रोजेक्ट मध्ये काम करतायत, ते आता कशावरती काम करायला लागले, तर ग्राफिकल युजर इंटरफेस. आता तुम्हाला माहिती आहे की ग्राफिकल युजर इंटरफेस म्हणजे काय.
जो आपण डेस्कटॉप बघतो, डेस्कटॉपवरती आयकॉन्स बघतो, टास्क बार बघतो, म्हणजे जो युजर त्याच्याशी फॅमिलियर होतो ऑपरेटिंग सिस्टीमशी, त्याला म्हटलं जातं GUI मोड. मीन्स टास्क बार, आयकॉन्स ऑन द डेस्कटॉप, ऑल्सो डेस्कटॉप लुक एज वेल एज द fields, it is called as the GUI. Means user moves the cursor at any location on the screen, it is also called as the GUI. Means x86 team working on the graphical user interface in 1994. 1994 साली ग्राफिकल युजर इंटरफेस वरती x86 ही टीम काम करायला लागलेली आहे. In 1996, version 2.0 of the Linux kernel is released and the kernel can now serve the several processors at the same time. बघा आता जो 1996 साली आहे त्यावेळेला काय घडलं तर लिनक्सचं कर्नेल जे व्हर्जन आहे 2.0 हे रिलीज झालं. 1994 साली 1.0 लिनक्सचं कर्नेल रिलीज झालं. त्याच्यानंतर 2 वर्षांनं 1996 साली लिनक्सचं 2.0 हे कर्नेल काय झालं रिलीज झालंय. आणि त्याच वेळेला जो कर्नेल आहे तो काय करायला लागला, इट सपोर्ट्स द सेव्हरल प्रोसेसर ऍट द सेम टाइम. इफ द operating system supports the more than one processor at the same time, then we can call this is the multiprocessing operating system. is a multiprocessing operating system. बघा आपण multiprocessing मध्ये बघितलं होतं. multiprocessing म्हणजे काय, running a single program on more than one CPU. In another words, number of the CPUs are working on the same task, it is called as the multiprocessing. Same thing is happen, Linux support the more than one processor at the same time. जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे लिनक्स ही आता काय करायला लागले तर खूप साऱ्या प्रोसेसरना एका वेळेला सपोर्ट करायला लागले. मीन्स ability of the system to support the more than one processor, and Linux has the ability to support the more than one processor at the same time. बघा लिनक्स मध्ये ती क्षमता आहे आणि ती क्षमता कधी आली तर 1996 साली. लिनक्स जी आहे, लिनक्स जो कर्नेल आहे, कर्नेल म्हणजे जी लिनक्सची जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे, मी कर्नेल म्हणतो म्हणजेच काय लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, कर्नेल हा महत्वाचा पार्ट आहे. कर्नेल म्हणजेच ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, लिनक्स जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे आता खूप साऱ्या प्रोसेसरना एकाच वेळेला सपोर्ट करायला लागली, म्हणजे लिनक्स कशी बनले मल्टी प्रोसेसिंग ऑपरेटिंग सिस्टीम. In 1998, many major companies such as the IBM, Compaq, Oracle announced their support for the Linux. बघा आता ज्या मोठमोठ्या कंपनी आहेत त्याच्यामध्ये IBM आहे, कॉम्पॅक आहे आणि ओरॅकल आहे. आता ह्या सगळ्यांनी लिनक्सला सपोर्ट करायला चालू केलं. आता लिनक्सला त्यांनी काय करायला पाठिंबा आपला दर्शवला आणि त्याच वेळेला in 1998 a group of the programmer begins developing the graphical user interface KDE. Okay, means number of the developer working on the graphical user interface like KDE. आता KDE एक ग्राफिकल युजर इंटरफेसच आहे, एक डेस्कटॉप एन्व्हायरमेंट आहे आणि त्याच्यावरती प्रोग्रामरनी काम करायला चालू केलं. फक्त इतकं लक्षात ठेवा, ओनली रिमेंबर KDE इज वन डेस्कटॉप एन्व्हायरमेंट and number of the developers are working on that. Okay, we have to see in a detail what is the KDE, what is the desktop environment in a coming videos. Okay, only remember that number of the programmers working on the graphical user interface and the KDE. Okay, 1998 साली KDE वरती काम करायला चालू झालं. प्रोग्रामर KDE या डेस्कटॉप एन्व्हायरमेंट वरती काम करायला लागले. In 1999, a group of the developer begin work on the graphical environment GNU and destined become a free replacement for the KDE. बघा 1999 साली काय झालं, आता GNU हा एक ग्राफिकल म्हणजे डेस्कटॉप एन्व्हायरमेंट आहे, याच्यावरती डेव्हलपर हे काम करायला लागले आणि GNU ने काय केलं तर KDE ला रिप्लेस केलं. म्हणजे KDE डेस्कटॉप एन्व्हायरमेंट 1998 साली आला आणि 1999 साली लगेच जो ग्राफिकल युजर इंटरफेस आहे म्हणजे डेस्कटॉप एन्व्हायरमेंट आहे GNU याच्यावरती काम झालं आणि GNU ने KDE ला काय केलं रिप्लेस केलं 1999 साली. In 2006, Oracle released its own distribution of the Red Hat. And Novell and Microsoft announced a cooperation for the better interoperability. बघा 2006 साली आता Oracle जी कंपनी आहे त्यांनी एक स्वतःचं डिस्ट्रीब्युशन बनवलं आणि त्याचं नाव काय आहे रेड हॅट. In a educational sector, Ubuntu and the Red Hat, this distribution mostly used.
by the organization. बघा आता ओरॅकलनं स्वतःचं एक डिस्ट्रीब्युशन बनवलं आणि त्याचं नाव काय आहे, रेड हॅट आहे. आता जर बघायला गेलं तर एज्युकेशन सेक्टरमध्ये रेड हॅट आणि उबंटू हे जास्तीत जास्त वापरले जातात. मी ज्याप्रमाणे सांगितलं कम्पेअर करून विंडोजचे जसे व्हर्जन्स आहेत विंडोज 7, 8, 10 ओके, त्याचप्रमाणे लिनक्सचे डिस्ट्रीब्युशन खूप सारे आहेत. त्याच्यामध्ये 2006 साली काय झालंय तर लिनक्सचं दुसरं डिस्ट्रीब्युशन आलंय, स्लॅकवेअर झालं, डेबियन झालं आणि परत आलंय ते 2006 साली कोणतं, रेड हॅट. आणि ते कुणी डेव्हलप केलं तर ओरॅकलने डेव्हलप केलंय. In 2007, Dell starts distributing the laptop with Ubuntu pre-installed in there. बघा 2007 साली डेल कंपनीने सुद्धा लिनक्स डिस्ट्रीब्युशनला उबंटूला सपोर्ट केलंय आणि डेल या कंपनीनं जे लॅपटॉप जे प्रोव्हाइड कस्टमर साठी केले त्यासाठी त्यांनी उबंटू हे प्री इन्स्टॉल करून दिलं. बघा तुम्ही जर बघितलं असेल डेलचे जर लॅपटॉप तुमच्या जवळ असतील तर तुम्ही जर राईट कॉर्नर किंवा लेफ्ट कॉर्नर किंवा त्या लॅपटॉप वरती टॉपला जर बघितलं असेल तर उबंटूचं एक स्टिकर असतं. त्याचं सांगणं काय असतं तर डेल हा उबंटूला काय करतोय तर सपोर्ट करतोय आणि ते प्री इन्स्टॉल त्या मशीनवरती ते करून देतात. म्हणजे त्यांनी लॅपटॉप द्यायला चालू केलंय आणि त्याच्यावरती उबंटू ते प्री इन्स्टॉल करून द्यायला लागल्यात. म्हणजे डेलने सुद्धा काय केलंय, उबंटू या लिनक्स डिस्ट्रीब्युशनला सपोर्ट केलंय. In 2011, version 3.0 of the Linux kernel is released. आता 2011 साली लिनक्स कर्नेल 3.0 हा काय झाला, रिलीज झाला. In 2015 Torvalds released the kernel version 4.0 आणि 2015 साली जो कर्नेल आहे त्याचं व्हर्जन आहे 4.0 हे काय झालं, रिलीज झालं. म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम मध्ये काही फीचर्स काय व्हायला लागलेत, ऍड व्हायला लागलेत. मीन्स सम फीचर्स आर ऍडेड इनटू द एक्झिस्टिंग व्हर्जन. ओके, and in 2015 4.0 Linux kernel is released. These are the some Linux distribution: Red Hat, Ubuntu, Fedora, Debian, Novell SUSE, Mandriva, Slackware, Snomix and the more. बघा हे सगळे जे आता तुम्हाला स्लाइड वरती दिसतात हे काय आहेत, लिनक्सचे डिस्ट्रीब्युशन्स आहेत. पहिले 3 रेड हॅट आहे, उबंटू आणि फेडरा आहे. मी सांगितल्याप्रमाणे रेड हॅट आणि उबंटू हे एज्युकेशन सेक्टर मध्ये जास्त करून वापरलं जातं. आणि यामध्ये आणखी खूप सारे नाही, काली नाही, पॅरट नाही, हे सुद्धा काय आहेत, लिनक्सचे डिस्ट्रीब्युशन्स आहेत. आणि काली जी लिनक्सचं डिस्ट्रीब्युशन आहे हे हॅकिंग साठी जास्त करून वापरलं जातं. पॅरट सुद्धा हे डिस्ट्रीब्युशनच आहे. लिनक्स हे काय, एक सिक्युअर आहे. लिनक्स जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे त्याचे फीचर्स सुद्धा आपल्याला येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहायचे. अशा तऱ्हेनं आज आपण बघितलं लिनक्सची हिस्ट्री. परत एकदा मी सांगतोय, युनिक्सचा शोध हा 1969 साली 4 सायंटिस्टनी लावलाय, केन थॉम्सन, जॉय ओसाना, डगलस अँड द डेनिस रिची. पण त्याचं जे रिलीज आहे ते 1970 साली झालं. आणि 1991 साली लिनक्सचा शोध लागला गेला आणि त्याचा शोध लायनस टॉरवॉल्ड्स ह्या विद्यार्थ्यांना लावलाय. त्यावेळेला तो विद्यार्थी दशेमध्ये होता आणि तो हेल्सिंकी युनिव्हर्सिटी जी फायलँडमध्ये त्या ठिकाणी तो विद्यार्थी म्हणून होता आणि त्याच वेळेला त्याने त्याचा शोध लावलाय. ओके, अशा तऱ्हेने आपण युनिक्स आणि लिनक्सची हिस्ट्री बघितली. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण त्याचे फीचर्स बघूया. ओके, इन दिस वे today we have seen that the history of the Linux operating system, and before that also we have known that the history of the Unix operating system. Now I think all of you understands that what the difference between the Unix and the Linux. Okay, if anyone asks to you what the difference between the Unix and Linux, then tell that Linux is the version of the Unix and Unix is firstly developed by the first scientists. And also Dennis Ritchie is there because collection of the programs means software, and Unix it is the also system software, and the program is written in the C language. Thank you very much. In coming videos we are going to see that the features of the Linux operating system. Thank you very much.